सुरुवातच खतरनाक झाली, कारण इथून खाली येताना आहे ना, या इथून सगळी ही जी आत्ता दगड आहे ती आत्ता कोसळल्या. ते जरा खूपच खडतर होती आणि पूर्ण बसत आलो. ती वाट म्हणजे ही वाट. आत्ता आपण अशा पॉईंटला आलो आहे ह्या इकडून वरतून की इकडे पुढे जायचं आहे, पण रस्ता कळत नाही. पाण्याचा प्रवाह इतका आहे की पाय उचलून टाकायला आहे ना खूप अवघड जाते. नमस्कार मंडळी, मी ज्ञानेश तांदळे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या श्रीमंत सह्याद्री या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तोच उत्साह आणि तीच ऊर्जा कायम ठेवत आज आम्ही चाललो आहे प्लस व्हॅलीला, तामिनी घाटातील प्लस व्हॅली. त्यासाठी आपल्याबरोबर आहेत आपले हौशी ट्रेकर्स दिलीप खेडेकर, आमचा पैलवान गणेश कंधारे, चॉकलेट बॉय अक्षय कोबल, नवीन सदस्य प्रदीप कांबळे गाववाले, प्रणय तांदळे फोटोग्राफर, नवीन सदस्य आराध्य, आणि अजून एक नवीन सदस्य करण साठे, CA करण साठे. तर मंडळी आत्ता आपण आहे सान्नी चौकातून. तर आपल्याला जायचं आहे आत्ता सान्नी चौक, भुगाव, भुकुम, घोटावडे, पौड आणि तामिनी घाट मार्गे प्लस व्हॅली. तर निघूया प्लस व्हॅलीचा थरारक ट्रेक बघण्यासाठी. आजची पटकंती पुन्हा एकदा सह्याद्रीमधील तामिनी घाटातील प्लस व्हॅली. मागे जेव्हा कुंडलिका व्हॅलीला गेलो होतो त्यापेक्षा अधिक निसर्गाचं सुंदर रूप बघायला मिळालं. सांगण्यामागचा उद्देश एवढाच की प्रत्येक क्षणाला, प्रत्येक दिवसाला सह्याद्री आपलं रूप बदलत असतो. त्याचंच आजचं हे उदाहरण. ह्यावेळीस मात्र ढगांनी संपूर्ण डोंगर आच्छादून घेतला होता. पांढरे शुभ्र ढग आणि हिरवागार डोंगर, त्यातच आल्हाददायक वातावरण मनाला अगदी आनंद देत होता. सह्याद्रीतील जादुई निसर्गाची किमया बघत अखेर आम्ही पोहोचलो प्लस व्हॅलीच्या स्टार्ट पॉइंटला. नमस्कार मंडळी, तर आपण प्लस व्हॅलीच्या स्टार्ट पॉईंटला पोहोचलो आहे आणि हा आहे प्लस व्हॅलीचा स्टार्ट पॉईंट. तामिनी घाटातच हा चौथरा दिसेल बसण्याचा. तिथून ह्या बाजूनी रोड आपल्याला खाली जायचं आहे आत्ता. आणि त्याच्या आधी सकाळपासून सगळे आमचे हौशी ट्रेकर भुकेले आहेत. सगळे आता आलू पराठावर ताव मारतात आहे. तर नाश्ता करून आपण लवकरच निघूया आपल्या प्लस व्हॅलीला. आणि समोर जर बघितले, समोर पूर्णपणे ढग आता त्या व्हॅलीमध्ये उतरलेत. तर लवकर निघूया प्लस व्हॅलीच्या ट्रेकला. मित्रांनो, सुरुवातच खतरनाक झाली आहे, कारण इथून खाली येताना आहे ना, या इथून सगळी ही जी आत्ता दगड आहे ती आत्ता कोसळले आमच्या उतरताना आमच्या इथून पायाने. आणि सुरुवातच जरा अवघड झालेली आहे. सो बघूया आता पुढे काय होतं. म्हणजे खूपच थरारक ट्रेक होणार आहे हा, थ्रिलिंग. सो बघत राहा. तो मित्रांनो, सुरुवातच भारी झाली आहे, थरारक. ॲक्च्युली आम्ही इथून उतरणार होतो. इथून पूर्ण शेवाळ आहे आणि जवळपास 20 फूट एक खोल खाली आहे. आणि आमचे दुसरे कार्यकर्ते म्हणजे पहिल्यांदाच ट्रेकिंगला आले आमच्याबरोबर, आदित्य लोखंडनी आम्हाला ह्या साईडने रस्ता दाखवला आहे. सो आम्ही आता इथून चाललो आहे. सुरुवातच थरारक झाली असली तरी खूप सावधानतेने पुढे जावं लागणार होतं, कारण पावसाच्या पाण्यामुळे दगडावर शेवाळं आलं होतं. त्यावरून पाय घसरत होते. त्यात तिथले दगडही टोकीदार होते. त्यामुळे काळजीपूर्वकच पुढे जाणं गरजेचं होतं. दरीमधून खाली कोसळत येणारे पाणी, कातळं असलेले शेवाळं आणि खाली उतरायला एकच वाट. त्यामुळे हा ट्रेक भन्नाट होणार यात काही शंकाच नव्हती. मित्र, आत्ता आपण पहिला पॅच कंप्लीट केला आहे. अवघडच होता पॅच, म्हणजे पूर्ण शेवाळ होतं दगडांवरती. त्यामुळे आणि वाटही जरा खूपच खडतर होती. आम्ही पूर्ण बसत आलो. ती वाट म्हणजे ही वाट. ह्या वाटेने आम्ही आत्ता आलो. तर तुम्हाला जर काही असेल तर रस्सी वगैरे सोबतच आणा, दोरखंड वगैरे सोबतच आणा, तर ज्याचा पावसाळ्यात येणार असेल तर.
प्लस व्हॅलीमध्ये आल्यानंतर प्रत्येक पावलावर खास अनुभव मिळत होता. कधी घसरण होत होती तर कधी दगड ढासळत होते, तर काही ठिकाणी बसूनच जावे लागत होते. पण इथे मात्र एकदम भारी वाटलं, कारण इथे पाऊल टाकल्यावर कमरेभर पाण्यात खाली गेलो आणि खाली जातात क्षणार्धात आलेला थकवा निघून गेला. खूप भारी वाटलं. पुढे पाण्याच्या प्रवाहात आपल्या नांग्या टाकून ताठ मानेने उभ्या असलेला खेकडा दिसला. जणू काही आम्हाला सांगत होता की जीवनात कितीही संघर्ष येऊ द्या, त्याचा सामना ताठ मानेने आणि समर्थपणेच करायचा. मित्रांनो, आत्ता आपण अशा पॉईंटला आलो आहे, ह्या इकडून वरतून की इकडे पुढे जायचं आहे, पण रस्ता कळत नाही. ॲक्च्युली इथून रोड आहे पण तो खूपच रिस्की आहे, त्यामुळे आता आम्ही प्रयत्न करतो एक तर इथून नाही तर मागून. नाही, इथूनच आहे, थोडासा रिस्की आहे. आमचे काही मेंबर तिथं पोचलेले आहेत, सो आपण आता इथूनच जाणार आहे. तो मित्रांनो, आता आपण हा पॅच कंप्लीट करून खाली आलो आहे. तर इथून खूप रिस्की होतं, तर तुम्हाला पावसाळ्यात यायचं झालं तर विचार करूनच या, कारण खूप स्लिपली रोड आहे आणि थोडा अशक्य पण आहे आणि अवघड पण आहे. तो विचार करूनच या. जर तुम्हाला एक्सपिरियन्स असेल ट्रेकिंगचा तरच या, नवीन असेल तर यायचा प्रयत्न करू नका. करण, इकडे बघ, कसं वाटतंय? अरे मस्त वाटतंय निसर्गामध्ये फिरायला. पहिल्याबरोबर तुझ्याबरोबर आला, ही अपॉर्च्युनिटी मिळाली. अरे बापरे, वाटतं एवढं तर थरारक आहे ना ट्रेक. इकडून एक रोड आहे, ह्या इकडे आणि मागं आम्ही ह्या इकडून आलो. तर हा आहे प्लस व्हॅलीचा मेन पॉईंट. तर प्रश्न असा पडला आहे आता, नक्की डाव्या साईडला जायचं आहे की उजव्या साईडला जायचं आहे, तोच आत्ता आमचा विचार चालू झाला आहे. बघूया काय नक्की आमचा विचार ठरतो, डाव्या का उजव्या. सो मित्रांनो, थोडासा विचार करून आम्ही आत्ता डाव्या साईडला जाणार आहे. इकडे पाण्याचा प्रवाह इतका आहे की तो पाय उचलून टाकायला आहे ना खूप अवघड जाते, आणि त्यात दगडही स्लिपरी आहेत आणि दगडही खूप लूज आहेत, त्यामुळे चालायला खूप प्रॉब्लेम होतो.
तर मित्रांनो, खरं तर आम्हाला देवकुंड वॉटरफॉल जिथं खाली पडतो तिथं जायचं होतं, पण पाऊस जोरात आला आहे आणि पाण्याचा प्रवाहही खूप मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे आत्ता आम्ही रिटर्न जायचा विचार करतो आहे. उगाच रिस्क नको म्हणून पुढच्या वेळेस आपण परत येऊ, वाटल्यास उन्हाळ्यात पुढच्या वेळेस परत एकदा बघू प्लस व्हॅली. पण आत्ता आपण रिटर्न जाणार. मित्रांनो, आपण प्लस व्हॅलीला आलो, पण ज्या प्लस व्हॅलीच्या मेन पॉईंटला आल्यानंतर पावसाचा जोर इतका वाढला तरी आम्ही पुढे जायचा प्रयत्न केला, पण त्या पाण्याचा प्रेशर खूप जोरात होता. त्यामुळं आम्ही रिटर्न जायचा परत निर्णय घेतला. तर त्याआधी ह्या इकडे मोठे वॉटरफॉल होते, तिथेही जायचा प्रयत्न केला, पण तिथेही खूप स्लिपरी रोड होता आणि दगडही मोठे मोठे होते. त्यामुळे तिथेही आम्ही नाही गेलो. तर आपण प्लस व्हॅली पुन्हा एकदा पूर्ण एक्सप्लोअर करूया, पाऊस कमी असेल तेव्हा, नाही तर मग हिवाळा किंवा उन्हाळ्यात. मित्रांनो, आम्ही रिटर्न चाललो आहे खरं, आता पूर्णपणे चढाई आहे. तर ह्या शेवळ्याच्या दगडामधून आपल्याला चढाई करतो आम्ही आणि आता खरं वाटतं ट्रेक चालू झाला आहे. परतीचा प्रवास करताना थोडी मनाला हुरूर लागलीच होती, कारण आम्ही ठरवलेल्या पॉईंटपर्यंत आम्हाला जाता आलं नाही याची. पण निसर्गापुढे आपण काही करू शकत नाही. त्यामुळे आम्ही घेतलेला निर्णय हा योग्यच होता, कारण त्यानंतर पाऊस जरी थांबला असला तरी वाहणाऱ्या पाण्याचा प्रवाह हा खूप मोठा होता. असो, काही हरकत नाही. आपण पुन्हा एकदा प्लस व्हॅली हा ट्रेक योग्य वेळी करूया, आणि तो पण शेवटच्या पॉईंटपर्यंत. असो, आता मात्र खडी चढाई होती, कारण येताना असणाऱ्या उताराचं रूपांतर आता चढाईच झालं होतं. त्यामुळे आता खरी मजा येणार होती, कारण आता पाण्याच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने चढाई करायची होती आणि त्यात शेवाळही मोठ्या प्रमाणावर होतं. त्यामुळे आता खरा सगळ्यांचा कस लागणार होता. तर नमस्कार मंडळी, फायनली आपला प्लस व्हॅलीचा ट्रेक कंप्लीट झाला आहे आणि आम्ही पुन्हा त्या स्टार्ट पॉईंटला आलो आहे. प्रॉब्लेम असा झाला, पाऊस जोरात आला आणि पाण्याचा प्रवाह प्रचंड वाढला, त्यामुळे आम्हाला पुढे जाता नाही आलं. सो नेक्स्ट टाईम आपण परत हा ट्रेक करणार आहे. कदाचित हिवाळ्यात करू, तेव्हा पाऊस नसेल, किंवा उन्हाळ्यातही करू. त्यावेळेस नक्की करणार आणि कंप्लीट करणार, म्हणजे जिथून देवकुंड वॉटरफॉल खाली पडतो त्या पॉईंटपर्यंत आपण पुढच्या वेळेस नक्की करणार. सो भेटूया पुढच्या आपल्या नवीन ट्रेकमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करून मला सांगा.